जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील। रगडा पॅटीस बनवण्यासाठी इथे आपण 7 ते 8 तासासाठी सफेद वाटाणे भिजवून घेतले आहेत। आता हे भिजवलेले वाटाणे कुकरमध्ये घालून याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून ह्याला बॉईल करून घ्यायचे आहे। जोपर्यंत आपले इथे वाटाणे बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, त्याला आपण आता मॅश करून घेऊया। आता इथे बटाटे मॅश करून झालेले आहे। ह्याच्यामध्ये 1 चमचा मिरची पेस्ट टाकायची आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ। आता ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे पूर्णपणे मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण याचे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत। तर हे पॅटीस तयार झालेले आहे। आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया। पॅटीस फ्राय करण्यासाठी इथे एका गॅसवर पॅन ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून पॅटीस आपण फ्राय करून घ्यायचे आहेत। ह्याला आता दोन्ही साइडने खरपूस भाजून घ्यायचं आहे। आता आपण ह्याला दोन्ही साइडून भाजून घेतलेलं आहे। आता ह्याला साइडला काढून घेऊया। आता इथे आपण रगडा बनवणार आहोत। तर रगडा बनवण्यासाठी इथे एका पॅन मध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे। आता ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। आता हे आलं लसूण व्यवस्थित भाजलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये जे कुकरमध्ये बॉईल केलेले वाटाणे होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत। ह्याच्यामध्ये आता 1 वाटी चिंचेचा कोळ टाकायचा आहे, थोडासा गूळ, 1 चमचा लाल मसाला आणि 1 चमचा मीठ टाकून ह्याला मिक्स करून घेऊया। तर इथे 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून एक उखाळी घेऊन देऊया। आता इथे उखाळी आलेली आहे। आता आपला रगडा तयार झालेला आहे। आता ह्याला आपण सर्व करणार आहोत। प्लेटमध्ये थोडासा रगडा टाकायचा आहे, त्याच्यावर 2 पॅटीस ठेवून थोडीशी चिंचेची चटणी आणि पुदिना चटणी टाकायची आहे, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा आणि शेव टाकून ह्याला सर्व करूया।